लग्नानंतरचं पहिलं भांडण. बाजी कोण मारणार, अर्पिताचा रुसवा की समीरची माफी? तू अनोळखी तरी सोबती या मालिकेमध्ये दिसत आहे की अर्पिता आणि समीरचं लग्नानंतर पहिलं भांडण झालं आहे. आणि हे भांडण पाहून राग तर नाही पण एक हसूच येत आहे, कारण की हे भांडण एवढं छान आणि एवढं क्यूट वाटते दोघांचे मुमेंट्स बघून, जिथे समीर अर्पिताला मनवायची पूर्णपणे प्रयत्न करत आहे. दोघे वेगळ्या वेगळ्या रिक्षात बसले आहेत, पण समीर दुसऱ्या रिक्षातूनच अर्पिताला माफी मागताना दिसत आहे. आता अर्पिता त्याला माफ करेल का आणि ह्यांचं जे गोड रुसवा आहे तो मिटेल का, हे पाहण्यासाठी तू अनोळखी तरी सोबती ही मालिका पाहावी लागेल. आणि अजून अपडेटसाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.